आताच काही दिवसांपूर्वी पठाण पिक्चर रिलीज झाला आणि रिलीज होताच पठाणने सगळ्यांचे रेकॉर्ड तोडलं. पण काय तुम्हाला माहिती आहे का की प्रत्येक पिक्चर साठी 100 करोड रुपये घेणाऱ्या शाहरुख खानने पठाण पिक्चर साठी फक्त 40 करोड रुपये घेतले. पण का, चला पाहूयात काय आहे या मागचा गेम. आता गेल्या 5 वर्षांपासून शाहरुख खानचा एकही नवीन पिक्चर आपल्याला पाहायला मिळाला नव्हता आणि आताच आलेला पठाण पिक्चर यशराज फिल्म द्वारे प्रदर्शित करण्यात आलेला पिक्चर आहे. आणि ह्या यशराज फिल्म प्रोडक्शन कंपनीने शाहरुख सोबत असा व्यवहार केलाय की पठाण पिक्चरच्या कमाईतील एक मोठा हिस्सा आम्ही तुम्हाला देऊ, आणि त्यामुळे शाहरुख खान 40 करोड रुपये घेऊन गप बसला. आता आपण तर पाहिलंच की पठाण पिक्चर रिलीज होण्याच्या 2 दिवस आधीच 200 करोड रुपयाची तिकीट बुक झाली होती. मग यावरून तुम्हाला समजलं असेलच की त्या डीलमुळे शाहरुख 40 काय तर 400 करोड रुपये सुद्धा कमवू शकतो, आणि त्यामुळे त्याने पठाणसाठी फक्त 40 करोड रुपये घेतली. बाकी शाहरुख खानच्या या पठाण पिक्चर बद्दल आणि त्या डील बद्दल तुमचे 2 शब्द खाली कमेंटमध्ये होऊन जाऊ द्या, आणि असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा.